सिंधुदुर्गामध्ये मोठा कट रचला जातोय असं दीपक केसरकर यांचा दावा आहे। नारायण राणेंचं महत्त्व संपवण्याचा कट आखला जातोय असा दावा असा आरोप केसरकरांनी केलाय। जिल्ह्यातील अनेक लोकांचं महत्त्व संपवण्याचा कट असल्याचं केसरकरांनी म्हटलं। डेफिसिट होतं ते कापून सिंधुदुर्गने 40,000चं लीड दिलं आणि आमची सीट विजयी झाली। त्यांची इच्छा होती की इथं महायुती व्हावी। त्यांचं महत्त्व संपवायचं आहे। मी समजा सावंतवाडीचा आमदार म्हणून 4 वेळा निवडून आलो असेल, माझं महत्त्व संपवायचं आहे। असे अनेक कट आहेत। निलेश साहेब मालवणमधून निवडून आले, असं दाखवायचं की जणू काय फक्त आम्हीच त्यांना निवडून आणलं म्हणून आम्ही आज विजयी होऊ शकलो। आणि हे दाखवण्यासाठी पैशाचा पाऊस पाडला जातोय, अक्षरशः पाऊस पाडला जातोय, ही वस्तुस्थिती आहे। आणि मग आम्ही सुद्धा विचार करायला लागतो की एवढं जर होतं तर मग आम्ही महायुती करून सर्व जे एवढं मोठं यश मिळवलं महाराष्ट्रामध्ये, त्याचं फलित काय?